आज आपण सुक्कं चिकन कसं करायचं ते बघणार आहोत। त्यासाठी मी इथे चिकन अर्धा किलो घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि हे सगळं आपण वाटून घेणार आहोत। यामध्ये पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं, 1 चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या हे सगळं आपण वाटून घेणार आहोत। आणि मॅरिनेशनसाठी आपल्याला 2 मोठे चमचे तेल, 1 छोटी वाटी दही, धने पावडर 2 मोठे चमचे, 2 मोठे चमचे चिकन मसाला, लाल तिखट 2 चमचे, मीठ आणि लिंबू हे सगळं लागणार आहे। तर आपण आधी हे सगळं वाटून घेऊयात। आता आपण मॅरिनेट करून घेऊया। धने पावडर, लाल तिखट, चिकन मसाला, मीठ, लिंबू रस, 2 चमचे तेल, दही आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते टाकूया यामध्ये आणि सगळं हाताने छान मिक्स करून घेऊया। सगळा मसाला आपण छान लावून घेतला आहे चिकनला। आता हे आपण कमीत कमी 2 तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचे मॅरिनेट व्हायला। जास्तीत जास्त 4-5 तास ठेवलं तरी चालतं किंवा कमीत कमी 2 तास ठेवायचं आहे। आपलं चिकन 2 तास मॅरिनेट झालेलं आहे। आता आपण फोडणी घालून घेऊया। त्यासाठी आपण कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले आहेत। आपण तेल घालून घेऊ भांड्यामध्ये। माझ्याकडे इथे मातीचं भांडं आहे म्हणून मी हे वापरते। तुम्ही आपल्या नॉर्मल कढईमध्ये केलं तरी चालेल। तेल तापलंय आपलं, कांदा घालून घेऊया आपण। कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया। कांदा आपला गुलाबी रंगावर परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया आणि हे पण छान मेल्ट होईपर्यंत परतून घेऊया। आपला टोमॅटो अगदी मऊ झाला आहे छान। आता आपण चिकन घालूया यामध्ये। आपण चिकनमध्ये सगळं टाकलेलं आहे, मीठ, मिरची वगैरे, त्यामुळे आता परत आपल्याला काही घालायचं नाही यामध्ये। कोथिंबीर आणि पुदिना आपण छान एकत्र करून घेतला। आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी घालूया म्हणजे ते छान शिजेल। ते छान मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया। 20 मिनिट झालेले आहेत आपण चिकन फोडणीला घालून। आपण बघूया शिजलंय का। याला पण पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे, आपण मॅरिनेट केलेलं त्यामुळे पाणी सुटलेलं आहे त्याला। व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं चिकन। आता आपण सर्व करून घेऊया। तयार आहे आपलं सुक्कं चिकन।